नमस्कार सर्व रसिकांना, मनापासून नमस्कार. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि शब्द कौमुदी साहित्य संस्था नेहमीप्रमाणे भारतीय सण, संस्कृती आणि साहित्य याची सांगड घालत विविध कार्यक्रमांचे आयोजन करत असते. आणि आत्ता दिवाळीचा सण येत आहे, त्या निमित्तानं दीप कौमुदी या सदरात मी निलेश शेंबेकर, मूळचा राहणारा कोकणचा, चिपळूण येथील, आणि सध्या नोकरीनिमित्त वास्तव्य माझं चिंचवड येथे आहे. तर मी आपल्यासमोर एक माझी रचना, स्वरचित कविता आणि एक गझल आपल्यासमोर या सदरासाठी मी सादर करीत आहे. सुरुवातीला मी कविता का सुचली याबाबत थोडंसं तुम्हाला सांगतो. या पाठीमागची पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो की सुरुवातीला आई या विषयावर भरपूर कविता, भरपूर गाणी आपण ऐकलेली आहेत. आणि मला असं वाटतं की दमलेल्या बाबाची कहाणी तुला ह्या कवितेनंतर किंवा गाण्यानंतर वडिलांच्या वरतीच तर भरपूर कविता आल्या. आणि त्या दोन आई आणि वडिलांच्या कवितांमध्ये अशी स्पर्धाच जरूर चालू झाली असेल असं मला वाटलं. आणि ती तुलना होते की काय अशी मला थोडीशी शंका आली. म्हणून मग मी ही कविता लिहायचा प्रयत्न केला आहे की आई बाप अशी तुलना मला मुळीच मान्य नाही. आई बाप अशी तुलना मला मुळीच मान्य नाही. जो तो आहे आपापल्या जागी, त्यांना वेगळं तोलणं योग्य नाही. आणि मातृ पितृ देवो भव म्हणतो ना आपण, मातृ पितृ देवो भव म्हणतो ना आपण, मग दोन देवांमध्ये उगाच का असं आपण करतो विभाजन. केले चिंतन कितीही मंथन निष्पन्न काही होणार नाही. केले चिंतन कितीही मंथन निष्पन्न काही होणार नाही. आणि आई बाप अशी तुलना मला मुळीच मान्य नाही. दोघेच मुलांना जन्म देतात, संस्कारही तेच करतात. दोघेच मुलांना जन्म देतात, संस्कारही तेच करतात. ताठ मानेने जगण्यासाठी पंखात बळ तेच भरतात. अपार कष्ट दोघांचेही आपण का मानत नाही. आणि आई बाबा अशी तुलना मला मुळीच मान्य नाही. जो तो आहे आपापल्या जागी, त्यांना वेगळं तोलणं योग्य नाही. एक हात रागवणारा तर दुसरे डोळे पुसणारा, ठेस लागून धडपडताना एक हात सावरणारा. एक हात रागवणारा तर एक डोळे पुसणारा, ठेस लागून धडपडताना एक हात सावरणारा. कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ, कोणी लहान मोठं नाही. आणि आई बाप अशी तुलना मला मुळीच मान्य नाही. आई बापावर एकत्र कविता कधी कुणी केली का? आई बापावर एकत्र कविता कधी कुणी लिहिली का? आई बापावर एकत्र गाणं कधी कुणी गायलंय का? कोण जाणे कवी नाही लिहावंसं का वाटत नाही. कोण जाणे कवी नाही लिहावंसं का वाटत नाही. आणि आई बाप अशी तुलना मला मुळीच मान्य नाही. जो तो आहे आपापल्या जागी, त्याने वेगळं तोलणं योग्य नाही. दोघांनाही एकत्र लिहावे कविता अथवा गाण्यामधून. दोघांनाही एकत्र लिहावे कविता अथवा गाण्यामधून. महती त्यांची द्विगुणित होईल नव्या वेगळ्या सुरांमधून. तीच भाषा अन तेच शब्दही, प्रेम आणखी भावतेचही, फरक आणखी काही नाही. आणि आई बाप अशी तुलना मला मुळीच मान्य नाही. एकाच नाण्याच्या बाजू दोन. एकाच नाण्याच्या बाजू दोन. दोन शरीर आणि एक मन. आपणच त्यांना वेगळं करतो. आपणच त्यांना वेगळं करतो. शब्दामधून वेगळं तोलतो. आई महान की बाप महान. आई महान की बाप महान कवितामधून मायने भरतो. कोणी किती काही लिहो, कोणी किती काही लिहो, श्रेष्ठत्व कोणाचे ढळत नाही. आणि आई बाप अशी तुलना मला मुळीच मान्य नाही. जो तो आहे आपापल्या जागी, त्यांना वेगळं तोलणं योग्य नाही. आई पण पेलते आणि बाप पण पेलतो. आई पण पेलते, बाप पण पेलतो. कुणीच कुठे कमी नाही. येवल्या चिमण्यांना त्यांच्याशिवाय जग नाही. आईच्या हातामध्ये बळ असतं बाबांचं. आईच्या हातामध्ये बळ असतं बाबांचं. आणि बाबांच्या हृदयामध्ये मन असतं आईचं. एकमेकांशिवाय त्यांचं जगणं बुद्धीला कोणाच्या पटणार नाही. एकमेकांशिवाय त्यांचं जगणं बुद्धीला कोणाच्या पटणार नाही. आणि आई बाप अशी तुलना मला मुळीच मान्य नाही. जो तो आहे आपापल्या जागी, त्यांना वेगळं तोलणं योग्य नाही. धन्यवाद. ही झाली माझी कविता. यानंतर मी गझल घेतो. एक गझलेपूर्वी एक मतला आणि दोन शेर तुमच्या समोर सादर करतो की जे जे माझे होऊ शकते तेच तिचेही होऊ शकते. जे जे माझे होऊ शकते तेच तिचेही होऊ शकते. डोळ्यातून हळवे अंबर केव्हाही खाली उतरू शकते.
जे जे माझे होऊ शकते तेच तिचेही होऊ शकते, डोळ्यातून हळवे अंबर केव्हाही खाली उतरू शकते. आणि अरे सागरा इतके आहे तिचे खरे तर मोठेपण की, अरे सागरा इतके आहे तिचे खरे तर मोठेपण की, तुझ्यात मिसळून अस्तित्वाला नदी आजही वाहू शकते, तुझ्यात मिसळून अस्तित्वाला नदी आजही वाहू शकते. आणि पुढचा शेर आहे की इतका कणखर असून सुद्धा त्याला नक्की ठाऊक आहे, इतका कणखर असून सुद्धा त्याला नक्की ठाऊक आहे, तिची आठवण डोळ्यामध्ये हळूच पाणी आणू शकते, तिची आठवण डोळ्यामध्ये हळूच पाणी आणू शकते. आणि आता मी माझी गझल आपल्या समोर सादर करतोय की तुझी सावली जरी अंगणी फिरकत नाही हल्ली, तुझी सावली जरी अंगणी फिरकत नाही हल्ली, तुझ्या उन्हाची सुद्धा सूर्या धडकत नाही हल्ली, तुझी सावली जरी अंगणी फिरकत नाही हल्ली, तुझी उन्हाची सुद्धा सूर्या धडकत नाही हल्ली. आणि पुढचा शेर असा आहे की सौंदर्यावर एकेकाळी फिदा झालो होतो, सौंदर्यावर एकेकाळी फिदा झालो होतो, त्या चित्राची आता अवस्था बघवत नाही हल्ली, सौंदर्यावर एकेकाळी फिदा झालो होतो, त्या चित्राची आता अवस्था बघवत नाही हल्ली. आणि एकटाच मी भेटायला जिथे यायचो पूर्वी, एकटाच मी भेटायला जिथे यायचो पूर्वी, तोच सागरा तुझा किनारा खुणवत नाही हल्ली, तोच सागरा तुझा किनारा खुणवत नाही हल्ली. पुढचा शेर आहे की आर्त फोडणी टाहो माती हेच सांगते आहे, आर्त फोडणी टाहो माती हेच सांगते आहे, मनासारखा पाऊस काही बरसत नाही हल्ली. आणि पुढचा शेर आहे की दृष्ट लागली असेल बहुधा त्याच्या सौंदर्याला, दृष्ट लागली असेल बहुधा त्याच्या सौंदर्याला, म्हणून बहुधा शुभ्र मोगरा बहरत नाही हल्ली, दृष्ट लागली असेल त्याच्या नाजूक सौंदर्याला, म्हणून बहुधा शुभ्र मोगरा बहरत नाही हल्ली. आणि आहे तसाच राजा आणि तशीच जनता आहे. बघा या राजकारणावर थोडासा भाष्य करणार शेर आहे की आहे तसाच राजा आणि तशीच जनता आहे, काही म्हणजे काही बदलत नाही हल्ली. आणि विरोधकांना हीच काळजी आहे रोज सतावत, विरोधकांना हीच काळजी आहे रोज सतावत, भडकवू नका इथे दंगली भडकत नाही हल्ली, विरोधकांना हीच काळजी आहे रोज सतावत, की भडकवू नका इथे दंगली भडकत नाही हल्ली. आणि पुढचा शेर आहे की रागाचा अंदाज खरे तर आल्यापासून मीही, रागाचा अंदाज खरे तर आल्यापासून मीही, गोष्ट एकही तिच्यापासून लपवत नाही हल्ली. आणि शेवटचा शेर आहे बघा की काऊ चिवची गोष्ट खरे तर आता लोपली बाळा, काऊ चिवची गोष्ट खरे तर आता लोपली बाळा, मोबाईल विण घास माऊली भरवत नाही हल्ली, काऊ चिवची गोष्ट आता तर काऊ चिवची गोष्ट खरे तर आता लोपली बाळा, मोबाईल विण घास माऊली भरवत नाही हल्ली. आणि तुझी सावली जरी अंगणी फिरकत नाही हल्ली, तुझी उन्हाची सुद्धा सूर्या धडकत नाही हल्ली. तर ही होती माझी गझल, माझी कविता आणि माझी गझल जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की आपला अभिप्राय खाली कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि दुसरं म्हणजे की शब्द कौमुदी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद धन्यवाद आणि पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.